काय त्रास होता तुला? मला किडनी स्टोनचा त्रास होता. हां. तर तो आता बऱ्यापैकी छान झालेला आहे. म्हणजे असं बॅक पेन वगैरे व्हायचं तर ते ओके. आता ऑलमोस्ट रिकवर व्हायला आलेलं. ओके ओके. एक स्टोन निघायला आहे ना त्याच्यात? म्हणजे किती mm चा होता तो? 10 mm झाला. ओके. दोघीचा पण मला ॲलर्जी होती, डस्ट ॲलर्जी. ती पण आता म्हणजे असं स्मोकिंग वगैरे असेल किंवा असा धूर वगैरे आला की त्याने त्रास होतो. 7-8 वर्षांपासून म्हणजे चालू होतं. आणि काय त्रास व्हायचा तुला धुळीत गेल्यावर? ते मला शिंका यायच्या कंटिन्युअसली आणि मग त्याच्यामुळे मग सर्दी वगैरे होऊन जायची. हां, म्हणजे आता मला काही त्रास होत नाही. बरं. आता म्हणजे रिकवर आहे. आता काय असं म्हणजे धुळीमध्ये वगैरे गेली तरी असं काही शिंका येत नाही. शिंका नाही येत ना? बरं. तो पूर्ण कमी झाला आता? हो. ओके.